हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण रावस माशाची रेसिपी पाहणार आहोत। रावस माशाचं तिकलं किंवा सार ही रेसिपी पाहणार आहोत। रावस हा सुरमई किंवा पापलेट प्रमाणेच एक रिच फिश आहे। त्यामध्ये ओमेगा 3 चे प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे तो खूप छान असा मासा आहे। रावस हा चवीला सुद्धा सुंदर लागतो, त्यामध्ये काटे सुद्धा नसतात, त्यामुळे लहान मुलं सुद्धा आवडीने खातात। रावस फ्रायची रेसिपी याआधी आपण पाहिलेली आहे। आता आपण त्याचं तिकलं किंवा सार ही रेसिपी पाहूया। हा मी एक मोठा रावस मासा घेतलेला आहे, त्यापैकी अर्धा मासा मी फ्राय करणार आहे व अर्धा मी आमटीमध्ये वापरणार आहे। आपण बाजारातून जेव्हा मासा घेऊन येतो तेव्हाच आपण त्याला काय करायचं, एक मोठा चमचा मीठ चोळून घ्यायचंय। साधारण 10 ते 15 मिनिटं ते मीठ तसंच चोळून ठेवायचं आहे। त्यानंतर आपण ते स्वच्छ पाण्याखाली धुवून घ्यायचे, म्हणजे तो खूप छान असा क्लीन होतो। ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे एक वाटण तयार करून घेणार आहे। त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ही चिंच घेतलेली आहे, ही काळी चिंच आहे, आंबट असते फार, म्हणून मी थोडी घेतलेली आहे। जर काळी चिंच नसेल तर थोडीशी जास्त अजून घेतली तरी चालू शकते। इथे एक छोटा कांदा घेतलेला आहे। ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या जास्त तिखट नसतात। या रेसिपीमध्ये मी मिरची आणि मसाला दोन्ही वापरणार आहे। हे ओलं खोबरं आहे, अर्धा वाटी आहे, छोटी एक वाटी, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। आता हे सर्व पाणी टाकून मिक्सरला लावून घेऊ। वाटणामध्ये आपण एक छोटा चमचा धने सुद्धा घेणार आहोत। फोडणीसाठी 4 ते 5 पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या आहेत आपण। त्याचबरोबर इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, एक छोटा चमचा, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घेतलेला आहे। गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर घेतलेली आहे। इथे वाटण वाटून रेडी आहे। काळी चिंच घातल्यामुळे त्याचा कलर असा काळपट झालेला आहे। आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे। मासे करण्यासाठी आपण तेल खूप कमी वापरणार आहोत। लसूण फोडणीला टाकली, लसूण ठेचून घ्यायची आपण। बारीक गॅस करून 1 मिनिट लसूण शिजू दिली आहे। आता आपण मसाला, हळद, हिंग घालून घ्यायचे। त्याचबरोबर आता आपण वाटण टाकून घेणार आहोत। सर्व वाटण आपण टाकून घेऊ। गॅस आता मध्यम करायचे। यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊ। जितकी आमटी आपल्याला पातळ करायची त्यानुसार आपण पाणी घालायचे। गॅस मध्यम ठेवायचा आहे। आता आमटीला कड आला की आपण त्यामध्ये मासे टाकून घेऊ। आमटीला आता कड आलेला आहे। मी आता गॅस बारीक केलाय, त्यामध्ये मी 4 ते 5 कोकम टाकणार आहे। माशाची आमटी आंबट असेल तर ती खूप छान लागते। आता मी मीठ घालून घेते, चवीनुसार मीठ घालते। माशांना मी आधी मीठ लावलेलं होतं, त्यामुळे मी मीठ थोडंच घालते। आता आपण सुरुवातीला गॅस मध्यम ठेवून मासे शिजवून घेणार आहोत। सुरुवातीचे साधारण 5 मिनिटं मी गॅस मध्यम ठेवणार आहे। त्यानंतर गॅस बारीक करून 4 ते 5 मिनिटं मच्छी शिजवून घेणार आहे। गॅसवर मी झाकण ठेवत आहे। मासे शिजताना मी झाकण ठेवलं होतं। मासे छान शिजले आहेत। आपली रेसिपी तयार आहे। गॅस बंद करून आपण गार्निशिंग करून घेऊ। रावस माशाची आमटी, तिकलं ही रेसिपी तयार आहे। ही रेसिपी आपण भाताबरोबर, भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकतो।
फार छान लागते। माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा। लाईक करा, शेअर करा। चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।